पुष्पा चौधरी. अनंत अमुची ध्येयासक्ती म्हणत तिनं उंच उडी मारण्याचं ठरवलं. दिव्यांग असूनही लांब उडी क्रीडा प्रकारात तिनं राष्ट्रीय स्तरावर सुवर्ण पदक मिळवलंय. अंबरनाथच्या होली फेथ स्कूलमध्ये नववीत शिकणारी ही पुष्पा चौधरी एका हातानं जन्मताच अधू पण अपंग असूनही तिनं लांब उडीमध्ये प्रावीण्य मिळवलंय. पुष्पानं तालुका, जिल्हा, विभागीय, राज्य तसंच राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी बजावली आहे. जयपूरमध्ये गेल्या मार्च एप्रिल महिन्यात झालेल्या 17व्या राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत लांब उडीत तिनं सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत तिनं 4.11 मीटर इतकी लांब उडी मारली. अंबरनाथमध्ये लांब उडीच्या सरावासाठी खास सुविधा नसतानाही तिनं हे यश मिळवलं हे विशेष. मुझे पहले से ही स्पोर्ट्स में बहुत इंटरेस्ट था तो मैं हर कॉम्पिटिशन में पार्ट लेती थी. पर मेरे कोच सर ने मुझे बताया कि मुझे लॉन्ग जंप में ज़्यादा करना चाहिए प्रैक्टिस, क्योंकि उसमें शायद से मेरा कहीं पे नंबर लग सकता है. इसलिए मैंने लॉन्ग जंप का ट्रेनिंग चालू किया. मेरा ये गोल है कि मैं 2020 के ओलंपिक में इंडिया को रिप्रेजेंट करूँ और गोल्ड मेडल भी निकालूँ. सध्या पुष्पा कांसईमध्ये भाऊसाहेब परांजपे शाळेच्या मैदानात क्रीडा प्रशिक्षक दिनेश सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते. 2020 टोकियोत होणाऱ्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेण्याची तिची तयारी सुरू आहे. ही मुलगी 1.5 वर्षापूर्वी माझ्या अंडरमध्ये आली पण आज त्यांनी आपल्या मेहनतीने भारतात सुवर्ण पदक मिळवलं आणि मी त्याच्यासाठी प्रयत्न करतो का पॅरा ऑलिम्पिक 2020 टोकियो ऑलिम्पिकसाठी त्याची तयारी करायची आहे. पुष्पाच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच पण तिला स्पर्धेसाठी लागणारी सगळी मदत करण्याची तयारी तिच्या शेजारच्यांनी दाखवली आहे. शिवशक्तीनगर सोसायटीची ही पुष्पा आमची शान आहे आणि 2020 पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुद्धा ती भाग घेणार आहे आणि देशाचं नाव कमवणार आहे. आणि या सगळ्यासाठी आम्ही सगळ्या शिवशक्तीनगर सोसायटीच्या रहिवाशांच्या तिला पूर्ण पाठिंबा असेल. प्रतिकूल परिस्थितीतही जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पुष्पा ऑलिम्पिकचं स्वप्न पाहतेय. तिच्या या स्वप्नांना शुभेच्छा. चंद्रशेखर भुयारसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, अंबरनाथ.